जान कहो अनजान मुझे, जान कहाँ रहती है सदा, अनजाने क्या जाने, जान से जाए कौन भला मेरी जान। जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. आपण इथे माझ्या डोंबिवलीच्या घरी आलेलो आहोत. असं सगळं वातावरण आहे इथे आणि आम्ही लॉकडाऊनच्या वेळेस इथेच आलो कारण की इथे खूप जागा आहे, काय काय वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करता येत आहेत गोरेगावच्या घरापेक्षा. आणि आज ही ॲक्टिव्हिटी आहे तुमच्यासाठी. आम्ही चूल बिल पेटवली आणि आज तुमच्यासाठी खास स्वयंपाक करणार आहे माझी आई, पण माझ्या आवडीचे डिशेस. आणि कुठल्या डिशेस त्या प्लीज सांग. मी आज वालाचं बिरड करणार आहे आणि इडियप्पम म्हणजे गोड शेवया, रस आणि शेवया. बेस्ट. सो आपण हे पेटली आहे चूल व्यवस्थित ना आणि पातेले ठेवले. तर आपण बिरड करतोय, वालाचं बिरड. काय काय कसं कसं लागणार आहे जरा. तेल हे सगळं मला मिक्स पाहिजे. कांदा काय हे जिरं, धणे जिरे आणि मिरं लवंग असं, टोमॅटो आणि आलं लसूण आणि जिरं, हिंग आणि ऑब्व्हियसली वाल आणि मेन नारळाचं दूध. ती आपली स्पेशालिटी आहे ना. मग सुरू करायचं का. तेल टाकूयात आणि त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकते मी, थोडं हिंग, कढीपत्ता हवा आहे का. मसाला चालेल नाही. कांदा. तू ही रेसिपी कुठून शिकलीस. ही काय म्हणते आमच्या इथं शेजारी एक हे राहायचे माहीमला आल्या डोंबिवलीला. तर ते वालाचं बिरड म्हटलं काय असतं बघूया. आम्ही डाळिंब्या करायचो. तर ते आलं लसूण हा त्याचा मेन पदार्थ होता त्याच्यामुळे. आणि आम्ही काय आलं लसूण वापरायचो नाही. म्हटलं आता बघूयात आपण. पण म्हणजे कोकणात तू जेव्हा होतीस आजीच्या इथे तू राहायचीस काय 2-4 वर्ष राहिलीस ना, तर तिथे तुम्ही आलं लसूण वगैरे नाही, आलं लसूण अशा प्रकारचं प्रिपरेशन नव्हतं. लांब पडेल तुला. हे सगळ्यात अजिबातच आईला आवडत नाही की ती स्वयंपाक करत असताना मध्ये मध्ये येऊन ढवळायचं नाही. ते तिला तिचंच करायचं असतं. थोडं पेटू दे त्याला, असं स्मोकी त्याला एक फ्लेवर येईल. त्याच्यामुळे हे थोडंसं टोमॅटोचं आता हे घालते. आणि आता हे मस्तपैकी भाजी झालं. वास येतोय का पण प्रॉपर. आता हळद टाक थोडी. बस थोडंसं लाल तिखट आणि तो मसाला आहे ना तो पण थोडा टाक, अर्धा टाक. कुठला हा. दोन्ही. हा गोडा मसाला आणि हे असं अर्धा. हा घरी केलेला आहेस ना तू. ओके. मला आठवतंय माझी आजी ती 85-90ला वगैरे ती गेली. तिच्या बेडच्या शेजारी 3 डबे असायचे. तेल, तिखट, मीठ. म्हणजे शेवटच्या अगदी काही दिवसांपर्यंत काहीही तिला द्या, ती वरतून तेल तिखट मीठ घालायचीच नाही. खूप आवडायचं तेल तिखट. थोडं माइल्ड वाला नाही, असं जळजळीत झणझणीत पाहिजे सगळं. सो ते कसा मग फरक पडला असेल ना प्रिपरेशन मध्ये. तिखट जरा इथं जास्त खायचे, आमच्याकडे तिखट कमी खायचे ना, त्याच्यामुळे जरा तिखटाचा थोडासा फरक पडला. पण मला सवय झाली. एकतर शिकवावं लागलं नाही, पॅशन होतं स्वयंपाक करणं, त्यामुळे थोडंसं डोक्याने पण कळायचं हे असं का की ते सेम माझ्यासारखं. तर म्हणजे फार शिकवावं लागलं नाही. आणि हट्टीपणा केला तर कुठचीच गोष्ट होत नाही. म्हणून मी तुला सांगते हट्टीपणा करू नको. मी करत नाही, करते वाटेल ते. तुझ्या एवढी हट्टी कुणीच नाही. पण ते कोण जीन्स कोणाचे आहेत. माझे नाही. बाबा. मी बिलकुल हट्टी नाही. तुम्ही मुंबईत जेव्हा शिफ्ट झाला जॉईंट फॅमिली होती ना तुमची सगळी, तर लोक खूप यायची, सतत खाणं बिणं सुरूच असायचं. पण कम्पॅरेटिव्हली आपल्याकडे म्हणजे लग्न झाल्यावर खूप जास्त. आमच्याकडे एवढं सोशल नव्हतं
आणि सासरी भयंकर सोशल वातावरण, नवरात्र 10 हो दिवस. आमच्याकडे जगातले कुठले सण जर होत असतील सेलिब्रेट एकूण एक ते आमच्याकडे असायचे. आजी फार हौशी होती आणि तिला सगळं लागायचं. सवाष्ण ब्राह्मण याच्यात कंबरड माझं पूर्ण मोडून जायचं. नवरात्रीत 9 दिवस सवाष्ण ब्राह्मण आणि 9 वेगवेगळं गोड पदार्थ. त्यामुळे आम्ही एक्साइटेड असायचो कारण 9 दिवस वेगवेगळं गोड खायला मिळणार. आता ऑब्व्हियसली हळूहळू कमी केलं सगळं. आता हे फायनली झालेलं आहे. हा हे झालंय का कम्प्लीट? हो, मला एकदा ढवळू दे, माझा हात लागल्याशिवाय त्याला. प्रॉपर झालेलं आहे. आता नंतर नारळाचं थोडस थिक दूध आणि पण तेव्हा गॅसवरून काढायचा ना, गुळ घालायचं. हा तर गुळ आणि आपण कोकम किंवा चिंच जे काय वापरू त्याच्यानंतर आता हे बंद झाल्यानंतर आपण घट्टवालं दूध टाकायचं ना, नाहीतर फाटेल ते. ओके, मग कोथिंबीर आधी टाकून घेते. झालं ना. हे कमाल आहे कारण की याच्यात नारळाच्या दुधामुळे जी गंमत आली आहे ती जरा जास्त इंटरेस्टिंग आहे. आणि करेक्ट गुळ, करेक्ट आंबट, करेक्ट तिखट मला हवं तसं. आणि ह्याच्याबरोबर आता मी मस्त भात, तूप आणि वालाचं ब्रेड. संपला विषय, संपला. असो, मी हे खाणार आहे, भरपूर खाणार आहे, असं तसं नको. आपण सेकंड रेसिपी करायची ना. सेकंड रेसिपी काय आहे? इडियप्पा म्हणजे शेवई आणि गोड नारळाचं गोड रस. मला आवडतं शेवई. मी हे ब्रेकफास्ट, लंच, डिनर कधीही खाऊ शकते. ओके, सो आपण सुरुवात करूयात. आता याला काय काय लागणार आहे मला सांग ना एकदा. तांदूळाचं पीठ ते आपण असं थोडं चाळून वगैरे घेतलंय का? चाळून घ्यायचं कारण आतमध्ये कुठे तांदूळाची कणी राहिली तर ती शेवया करताना येते म्हणून. मीठ आणि गरम पाणी ते आपण ठेवलंय ऑलरेडी चुलीवर. चालेल. ह्याला नारळाचं दूध, गूळ आणि वेलची. बस डन. सुरू करूयात कारण की मला भूक लागली आहे, गोड खायची आता. करू. चला. थोडस मीठ घाल. कण बरं. बस. आणि आता पाणी थोडस त्याच्यात टाकूया. मी थोडं हे करू का मिक्स? आई तू तर गाणं म्हणतेसच ऑब्व्हियसली. बाबा तू, आपले क्लासेस असतात गाण्याचे, पण स्वयंपाकघरात कायम तू जेव्हा स्वयंपाक करतेस तेव्हा गुणगुणत असतेसच. तर आज काही गाणं वगैरे म्हणजे काय म्हण की मग छान काहीतरी. मला आवडतं ते. माझी फेवरेट सिंगर कोण आहे तुला माहितीच? माझी लता मंगेशकर. पण माझी गीता दत्त. त्यामुळे मग गीता दत्त. येस, माझ्या आवडीचं. गीता दत्तचं मी अनुभवचं एक माझं आवडतं गाणं ते मी म्हणू शकते. मला माहितीये कुठलं ते. कोणतं? मुझे जाना कहो मेरे. चला. मेरी जान मुझे जान कहो मेरी जान, मेरी जान, मेरी जान, जान कहो अनजान मुझे, जान कहाँ रहती है सदा, जान कहो अनजान मुझे, जान कहाँ रहती है सदा, अनजाने क्या जाने, जान से जाए कौन भला, मेरी जान, मुझे जान कहो मेरी जान, मेरी जान, मेरी जान. आता पुढचं. थँक्यू. आता हे पीठ सगळं रेडी झालंय उकड काढून. आता ते चांगलं मळून घ्यायचं असं. आणि मग ह्याला पण तेलाचा हात लावलाय. त्याला काय म्हणतात? त्याला सोऱ्या. सोऱ्या. हा राईट राईट. त्याच्यात मग हे सोऱ्यामध्ये हे टाकायचं. तो सगळा गोळा टाकायचा आणि शेवया पडायच्या आणि स्टीम करायच्या ना. सॉर्टेड. बेस्ट. सो ही आपण ब्लू विंडो किचन मध्ये पण रेसिपी परत करायची आहे म्हणजे आमचे फॉलोअर्स अजून वाढतील या छान रेसिपीमुळे.
आणि तुम्ही इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करू शकता, द ब्लू विंडो किचन. आम्ही छान छान रेसिपीज बनवतो, त्याचे सगळं कसं बनवायचं त्याचे फोटोज तुम्हाला आवडतील. आणि कलर छाप जो माझा क्लोथिंग ब्रँड आहे ते पण फॉलो करा आणि छान छान खरेदी करा. आमच्या गाण्या क्लासला पण तुम्ही जॉईन व्हा. तेवढ्यात तिने पण एक त्यामुळे तुम्ही आता पण या. कळलं मार्केटिंग कुठून कसं आलंय माझ्यात. वेगवेगळे धंदे करून कसं काय काय सगळं चालवायचं. ठीक आहे. मग आता तू तुझे सांगितल्यावर मी का नको सांगू. ओके. हे असंच करत करत मी कुकिंग पण शिकले, त्यातलाच एक पार्ट आहे. मी तुला तुझं ऑपरेशन झालं होतं ते तेव्हा तुला लहानपणी तेव्हा ही जवळ काहीतरी 6वीत होती ना. हा 5वी 6वीत होती. मला काहीच करायचं नव्हतं. ह्या दोघी लहान होत्या आणि मला एक दिवशी अशी संध्याकाळी खूप भूक लागली. तर करायचं मला उठायचं नव्हतं. महिने म्हण थांबाई माझ्याकडे एक आयडिया आहे. धावत जाऊन समोरून मोनाकाचा पुडा आणला आणि त्याच्यावर चीज टाकलं, कांदा टोमॅटो शेव आणि सॉस केचप टाकलं आणि तिने मला अशी डिश वरती आणून दिली माझ्या बेडरूम मध्ये. एवढा आनंद झालेला मला. इनोव्हेशन. आणि त्याच्यानंतर तिच्याकडून ही डिश मी शिकून अजूनही करते. शिक माझ्याकडून, अजून खूप शिकायचंय बाळा तुला. चला. सो आता हे झालंय ना, हे आपल्याला फक्त स्टीम करायचंय. पाणी उकळत ठेवलेलंच होतं आपण. हे किती वेळ लागतो साधारण? 10 मिनिटात उकडतं. चुलीवर अजून लवकर होईल ना खरं तर. असं काही नसतं. पण 10-12 मिनिटं साधारण. एक नंबर. सो हे तयार झालेलं आहे आपलं. हे कमाल दिसतंय, तुम्ही बघतच असाल. सो नारळाचं दूध, वेलची आणि गूळ अमेझिंग कॉम्बिनेशन आहे. अप्रतिम लागतं. मला जरा टेस्ट कमाल आहे. कमाल आहे. थांबे बरोबर. तर मी घेते ना. अगं जरा आईच्या हातचं माझ्या हातून खा. हे तर तुझ्या हातच तुला आवडतंय, पण तुझ्या आईच्या हातचं काय आवडतं तुला? माझ्या आईच्या हातचं ना गूळ आणि कणिक. खाली 2च पदार्थ आणि थोडं मीठ. आणि त्याची आई मालपुआ करायची संध्याकाळी आम्हाला भूक लागायची तेव्हा. मला अजूनही खावेसे वाटतं. तू ते खा तुझ्या इमॅजिनेशन मध्ये. मी हे खाते. मी हे खाते रियालिटी मध्ये आणि मी हे खाते. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ प्लीज लाईक करा, भाटुपाला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा तुम्हाला जे काय आवडलं या व्हिडिओ मधलं. आणि तुमच्या आईच्या हातचं तुम्हाला काय आवडतं ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.